हा चिमका उद्या बघ की असा घरात दारात लोह तुझं बोंबल्याच जाणार उद्या असतीस काय ठो बोंबाला लाल पडस पर्यंत बोंबाला उद्या वर्षाचं एकदमच बोंबाला आणि ते बी कुणा नावा तुझ्या नावानच उद्या बोंबा उद्या बोंबला दिवस आहे कोण काय म्हणत नाही आणि संध्याकाळी खांड्या आणायचं हरभर बिरभर भाजायचं मीठ बीठ टाकायचं गाणं याक लावायचं का नाही सुट्टी नॉट कुठलं गाणं ते कोकणी गाणं म्हणाली रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी रामाचा शत्रू रावण त्यानं सीतेला नेली पलवून रामाचा हनुमान बलीर त्यानं लंकेची केली होली रे जोय जाय जोय जाय जोय जाय जोय जाय जोय जाय जाय एक नंबर